मी माननीय मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं की माझ्या गावचा विकास होणं गरजेचं आहे, त्यामुळं त्यांनी माननीय आयुक्तांना बोलावलं आणि त्यांना माझ्या समक्ष सांगितलं की शिवराम पाटील जे जे काम सांगेल ते मला पाहिजे आणि माननीय आयुक्तांचा आयुक्ताने ते ऐकलं। गावातल्या सुविधा झालेल्या नव्हत्या हे मी मान्य करतो, कारण गावामध्ये मला लक्ष द्यायलाच त्या वेळेला वेळ नव्हतं। 20 वर्ष मी सेक्टरमधला नगरसेवक होतो, त्यामुळं गावातली बरीचशी कामं रंगाळली होती आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं की माझ्या गावचा विकास होणं गरजेचं आहे, त्यामुळं त्यांनी माननीय आयुक्तांना बोलावलं आणि त्यांना माझ्या समक्ष सांगितलं की शिवराम पाटील जे जे काम सांगेल ते मला पाहिजे आणि माननीय आयुक्तांचा आयुक्ताने ते ऐकलं। त्यानंतर या ठिकाणी शाळेचं काम निघालं, सर्व रस्त्यांची कामं निघाली, सिवरेज लाईनची कामं निघाली, त्यानंतर पंपहाऊसचं काम निघालं आहे, त्यानंतर तलावाला सुद्धा एक फार मोठा निधी आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंट आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे, त्यामुळं मी मुख्यमंत्री महोदयांचा मनापासून आभार मानतो। ओके, देणार आहे म्हणजे जवळजवळ 10-15 वर्ष तो रस्ता खराब होणार नाही असं नवीन आधुनिक तंत्र आलेलं आहे आणि त्या तंत्रानुसार हे काम चालेल। परत एकदा सांगू इच्छितो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत जाऊन आणि तिथून आपल्या नगरपालिकेमध्ये येऊन ही कामं सर्व आपल्या गावचे कार्यसम्राट शिवराम परशुराम पाटील व सौभाग्यवती अनिता शिवराम पाटील यांच्या माध्यमातून हे काम होत आहे हे सांगायला आनंद वाटतो। आपल्या गावचे ज्येष्ठ श्रेष्ठ ॲडव्होकेट आणि भजनी बुवा राजनी प्रास्ताविक भजनाचे भजनी बुवा केमार पाटील, मधुकर रामा पाटील, मधुकर रामचंद्र रामचंद्र काना मुकादम बरीच मंडळी दिसतात। त्यानंतर मी नारायण कचरू पाटील हरिभक्त परायण नारायण कचरू पाटील यांना विनंती करीन की त्यांनी या ठिकाणी श्रीफल वाढवावं। त्याचप्रमाणे कमलाकर नामदेव या ठिकाणी आहेत, सोपान महाराज अध्यक्ष गावचे या ठिकाणी श्रीफल वाढवत आहेत। त्यानंतर मी कमलाकर अधिद्वार पाटील आपल्या गावचे ज्येष्ठ असे कार्यकर्ते आहेत बरेच वर्ष। मी मधुकर बुवा पाटील यांना विनंती करीन की त्यांनी त्यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफल वाढवायचं आहे। सगळ्यांनी टाळ्या वाजून या कामाचा शुभारंभ आहे, चांगल्या रीतीने होईल, चांगलं काम होईल याची अपेक्षा करून आपण या ठिकाणी नारळ यानंतर बरीच प्रकार याचे वामनगरे पैचे रघुनाथ नारायण पाटील यांना विनंती आहे। त्याचप्रमाणे या ठिकाणी श्री बैठकीचे नारायण काशीनाथ म्हात्रे आहेत त्यांना विनंती आहे। त्यानंतर ज्येष्ठ कार्यकर्ते बाळाराम तुकाराम वेटा यांना विनंती आहे। बाळाराम तुकाराम वेटा आपण पुढे या। तसेच या ठिकाणी गजानन बालकृष्ण पाटील ज्ञानिकास संस्थेचे संचालक या ठिकाणी आहेत,
त्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं. कमलाकर नामदेव मुखादव. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण आमचे ज्येष्ठ वारकरी. त्याचप्रमाणे ख्यालसिंगजी रावत आणि रमेश पुंडलिक म्हात्रे आपणास विनंती आहे आपण या ठिकाणी या. त्याचप्रमाणे मी दोन व्यक्तींना विनंती करेन. धनाजी सुतार बामा गणपत पाटील यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी श्रीफल वाढवण्यासाठी यायचं आहे. म्हणजे कुठून तीन पाल्या पडला जातात. खूपच अशी महत्वाची कामं त्यांनी आपल्या ग्रामविकास मंडळासाठी अगदी धर्मकाय आयुक्तापर्यंत जाऊन केलेले आहेत. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्याचप्रमाणे नरेंद्र महाराज बैठकीचे संचालक भास्कर गणाभोई आपल्यास विनंती आहे आपण समोर. त्याचप्रमाणे अध्याय वाचक आमचे रमेश दादा रमेश पाटील त्यांना विनंती आहे. प्रभू रामचंद्र यांना प्रणाम आणि वंदन करून आज आपल्या गावातील ज्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दाखवली त्या सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. तर सर्वांचीच नावं मी या ठिकाणी घेऊ शकत नाही आणि सर्वांचा
मी या ठिकाणी शब्द सुमनाने या ठिकाणी स्वागत करतो। आज आपल्या गावातील जे रस्ते आहेत ते रस्ते आधुनिक पद्धतीने करण्याचा हा कामाचा हा शुभारंभ हा पहिला टप्पा आहे। हा पहिला टप्पा माझ्या कार्यालयापासून ते गजानन पाटलांच्या घरापर्यंतचा असणार आहे। आणि हे काम मी सांगण्यापेक्षा ज्या वेळेला होईल त्यावेळेला आपण त्या कामाची क्वालिटी आणि काम कसं आहे हे आपण पाहू। मी माझ्या आयुष्यामध्ये आश्वासनं देण्यापेक्षा त्या वेळेला एखादं काम मंजूर करतो। आणि मी प्रत्येकाला या ठिकाणी उद्घाटनालाच बोलवलेलं आहे। गेल्या 8 दिवसापूर्वीच आपल्या गावासाठी गरीब मुलांसाठी संपूर्ण 100% मोफत शिक्षणाची व्यवस्था पहिली ते 10वी। मी माझ्या गाववाल्यांना माझी विनंती आहे की आपली शाळा क्रमांक 36 ही आजच्या घडीला त्या ठिकाणचे शिक्षक वर्ग त्या ठिकाणचा स्टाफ हा अतिशय उत्कृष्ट आहे। म्हणजे तुम्ही 40,000-50,000 देणाऱ्या शाळांपेक्षा 2 पावलं पुढे आहे हे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं। त्यानंतर आमचा हा रस्त्याच्या कामांचा उद्घाटन केवळ आणि केवळ मगाशी सोपान महाराजांनी सांगितलं की नगरसेवक राहायलाच पाहिजे हा विषय नाहीये। तुमचे वरपर्यंत संबंध कसे आहेत यावर खूप काही अवलंबून असतात त्याचं उदाहरण आज मी आहे। आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माझे गेल्या 20 वर्षापासूनचे संबंध आणि त्या संबंधापोटी मी जो निर्णय घेतला की शिंदे साहेबांवर राहावं त्यानंतर आपला तलाव हा सर्वांना माहितीच आहे कशा पद्धतीचा आहे। आजही मला अभिमान वाटतो की ज्यावेळेला लोक फिरायला जातात त्यांच्या तोंडात आमचं नाव असतं आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या टेबलावर फाईल आहे फायनल टेंडरसाठी 12 कोटी रुपये त्या तलावाला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला आहे। त्या तलावाचं रुपड तुम्ही सुद्धा अभिमानाने सांगाल की या माझ्या गावचा तलाव पहा अशा पद्धतीनं तो तलाव या ठिकाणी होणार आहे। त्यानंतर हे रस्ते ह्या शिवरेज लाईन झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी शिवरेज लाईन टाकलेल्या असतील त्या त्या ठिकाणी पुन्हा आजचं हे जे कॉन्क्रिटीकरण आहे त्या कॉन्क्रिटीकरणाचा हा सेकंड फेज त्याचं सुद्धा टेंडर होऊन फक्त काम पावसाळ्यात करू शकत नाही म्हणून ते दिपोळीच्या आसपास काम त्या ठिकाणी केलं जाईल। माझं स्वप्न एकच आहे ज्या पद्धतीनं ग्रामविकास मंडळ आज काम करतो प्रत्येक जण समाधानी आहात की नाही ग्रामविकास मंडळ प्रामाणिकपणे एक त्यांचे सोपान महाराजांचे जे टीम आहे ते अगदी घरी काम करणार नाही परंतु ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून तुटून पडतात। त्यामुळं आजचा हा जो प्रगतीचा विकास आहे हा विकास तुम्ही आम्ही साथ देताय म्हणून होतोय। तुम्ही जर आज या ठिकाणी आला नसतात तर माझी ताकद वाढली नसती मी काम करू शकलो नसतो आणि त्यामुळं मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो। आणि असंच प्रेम त्यानंतर मी एक आणखीन काम मोठं हाती घेतलेलं आहे की ज्या ज्ञानविकास संस्थेचं वास्तविक सांगायला नाही पाहिजे परंतु महाराज म्हणतात सांगून टाका सिक्त 23 जो कॉलेजचा भूखंड आहे तो भूखंड मिळवण्यासाठी मी माझे माननीय मुख्यमंत्री महोदयांना गेल्या 8-10 दिवसापूर्वी भेटलो। तुम्हाला आश्चर्य वाटेल की हा जादूगार मुख्यमंत्री आहे की काय। मला त्यांनी विचारलं शिवराम काय आहे म्हटलं साहेब माझा कॉलेज त्या ठिकाणी चालू आहे आणि तो भूखंड नियमित होणं हे आम्हाला काळाची गरज आहे। आपण त्या ठिकाणी जवळपास 4 ते 5 सभा केलेल्या आहेत एका मिनिटात मुख्यमंत्री महोदयांनी सही केली आणि आज ती फाईल पुनर्वसन डिपार्टमेंटमधून जॉईंट MD कडे गेली। जॉईंट MD ची सही झाली आता
एमडीची सही झाल्यानंतर पुन्हा ते मुख्यमंत्र्याकडे जाईल आणि ज्ञान विकास संस्थेला तो भूखंड मिळवून दिला जाईल असं या ठिकाणी जाहीर करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, थोडासा जास्तच उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि असंच प्रेम आम्हा पती पत्नीवर आणि ग्राम विकास मंडळावर आपण कायम या ठिकाणी ठेवावं असे मी सर्वांना विनंती करतो. आणि मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आपण पहिला सुरू होण्यापूर्वी जवळजवळ 100-125 लोकांची नाव घेतली, त्यांचं आभार मानलं. परंतु त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा इथं बरेच चेहरे नवीन दिसत आहे, सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही. परंतु ही आपल्याकडून अपेक्षा आहे, परत एकदा मी सर्वांना नम्रपणे विनंती करतो की ज्या वेळेला हे जे कॉन्क्रीट आहे हे कॉन्क्रीटीकरण ज्या वेळेला करतील त्यावेळेला प्रत्येक माझ्या बांधवांना किमान 6-7 तास तरी त्या कॉन्क्रीटवर पाय ठेवणे, मोटरसायकल येणे, ह्या गोष्टी करू नये अशी मी प्रत्येकाला कळकळीची विनंती करतो. आणि दुसरं काय, सर्वांनी त्यांचं म्हणणं आदरपूर माणूसाहेब सिद्धू तर ह्याला सर्व लोकांनी काम करण्यास आपण सहकार्य करावं असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की काम चालू असताना कृपया कोणी त्याच्यावर मोटरसायकल अथवा चालू नये, एक दिवस काढा, तुम्हाला 15 वर्ष त्या रस्त्याचा आनंद घेता येईल ही गडकरींची विनंती. धन्यवाद साहेब. परत एकदा मी आलेल्या सर्व ज्येष्ठ प्रतिष्ठित मान्यवरांचं, खास करून तरुण मंडळी खूपच आज दिसत आहेत, सगळ्यांची नावं मला मगाशी घेता आली नाही, नवीन चेहरे सुद्धा दिसत आहेत. परंतु क्षमस्व ज्यांची नावं नाही घेतली, परंतु आपण आलात हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपण सर्व तर आता आपला यो झालेला आहे, काय होतं मोठप्पा, काय होता भूमिपूजन गटाराची सवरून लाईन कारण गटारची लाईन काढायची होती ना, त्याची पूजा झालेली आहे आता. आणि आता मी चाललेलो आहे घरी. चलो तर गाईस, आजपासून सुरू होणार आहे आमच्या गावाचे रस्ते बनवायचा आणि मस्त आता आमच्या गावाचे रस्ते बनतील. तर आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. आणि अगर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.